शपथ माहिले शिवी तर नाही दिली, याईले नाचवा हे दारवा पिऊन नाचते, याईनं सत्यानाच नाचू नाचू फटाके फुडू फुडू केला, तुम्ही मात्र याईले नाचवता नाचवता किती वर्ष झाले धंदा आहे खरंच सांग, 30 वर्ष कम जे कम 5 कोटीच्या पर्यंत तुमचं साहित्य आहे, नाही म्हणा हायच, 1 मशीन केवढ्याची आहे किंमत सांग, 1 लाखाची एकच मशीन आहे, 5-7 लग्न काढते, काय आडनाव, कोण्या जातीचं बियाणं आहे, सय्याम म्हणजे आदिवासी क्या, अरे एकलव्याचा अंगठा दान मागितला गुरुनं, आदिवासाचं पोरग जाऊ नये पण सय्यामनं संयम केला, लय उतरून बोलत ना गरिबीत तुम्हाला, तुमच्याच गावातले लोक खोटं बोलतो, खोटं बोलतो खरं की खोट, लक्षात घ्या आता चांगले दिवस आले, हे तुमचंच आहे की तुम्ही नौकरा, पण तरी मस्ती नाही चेहरे, गर्मी नाही कारण आदिवासी, बरं बापा आवाज वाढव डीजे, बरं वाजवतो लुंगीडा लुंगीडा, आदिवासाचं बियाणं आहे सय्याम कंपनीचं बियाणं, बुद्धाचा कार्यक्रम आहे तरी फक्त गाणे बदलला होता, भीम याचा आवाज बाई सारखाच आहे, माय बापा भीमाचे उत्तर लई काही म्हणते, लावणी म्हणायला लावा, माला भाऊ आहे समजले काकू, सक्का भाऊ नाही चुलत भाऊ आहे, याची माया अलग आहे मा बाप अलग आहे, विष्णुदास ताजराम डॉक्टर संजय तुकारामाचे लेकर आहेत, निघून गेले 4 वर्ष झाले ना, आईले 18 वर्ष झाली पण तिनं लेकरं पैदा केले ना दोघांनी, धन्य झाले तुम्ही डॉक्टर साहेब, अर्धा पोटी राहिले तरी शिक्षणाकडे लक्ष ठेवलं, म्हणजे तुम्ही डॉक्टर झाल्यामुळे मग मॅडम ही डॉक्टरीन की तुम्ही शिकवलो, त्याच्या आई वडिलांना शिकवलो की तुम्ही, म्हणजे कधी शिकवलं तुम्ही, लग्न झाल्यावर एफा बुद्धिवान लोकांचा हा आदर्श घ्या, आपण लग्न झाल्यावर बसतो फक्त लेकर बहुत प्यार कर, डॉक्टर उके साहेबाचा लग्न झाल्यावर फायनल होते का, फायनल म्हणजे 15वी की 12वी, सेकंड इयरले तेव्हाच डॉक्टर की शिकताना, वा वा आलं लक्षात, डॉक्टर आहे म्हणून डॉक्टर ही, नाही तर तुम्ही पोरी म्हणता नोकरीवाला नव्हता पाहिजे, तू काय करत, काही नाही ना मी देवी अंगात आणतो, आई उदोग आई उदोग उदोग भीमा माई उदोग जिजा माई उदोग
माता रमाई भीमाई माता अहिल्या देवी हो करा की विजय हो। नवरा बायको असे पाहता लग्न झाल्यावर ते बाई शिकल्या डॉक्टरीन झाल्या। माझ्या बहिणीला प्रार्थना जमलं गे नाही एपा हिम्मत सोडू नये। बाबासाहेबांनी हिम्मत सोडली काय? पोरगा मेला मुलगा मेला मांडीवर गरिबीच्या पायी मेला। तुम्ही तर 90 मारता काही काही जण। बाबासाहेबाच्या लेखनाले औषधीले पैसे नव्हते एवढा मोठा राजा। तुकाराम महाराज करोडपती होते पण पूर्ण शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं। आज शेतकरी आत्महत्या करून राहिले। तुम्ही फक्त आजचा कार्यक्रम शेअर करा। महिलांनाही सांगतो आई आजचं कीर्तन ऐकू दे। मायबापाचं कीर्तन आहे माता रमाई आणि तुकाराम बाबा। 4 वर्ष झाले तुकारामजी गेले, 18 वर्ष झाले आई गेले। अरे ज्या देवाले पाहिलं नाही त्याची यात्रा भरते। आणि आपले मायबाप वृद्धाश्रमामध्ये पाठवतात। आता मी वृद्धाश्रम चालू करून राहिलो। जून महिन्यात माझी बायको मेली 4 जूनला। बायको गेल्यावर लय कठीण काम आहे, मायच्या इम्मानानं सांग। म्हणून बायको असताना सुखाचा संसार करा माता रमाई भीमाई सारखा। काय लिहत भीमाई? बाबासाहेब बाहेर देशात होते, रमाबाई बाबासाहेब बाहेर देशात असताना काय लिहत? असे नवरा बायको आम्ही दारू पिऊन बायकोले मारतो। खोट बोलतो का विद्यार्थ्यांनो? खोट बोलतो का रे? हा बाई त्या गोंड उमरीत मारतात काय दारू पिऊन बाईले? खरं सांग। उभी राहित तू कधी कधी मारतात की नाही? मग नवऱ्याचं चुकते की नाही? ये मग आपण तिलेच उत्तर मागू। मग उत्तर बरोबर दे। समजा नवरा बाईले मारत असं तर बाईनं सहन कराव की त्यालाही धनके द्याव? बोल। शंभराची नोट दे ती दिले। माई माय अशी क्रांतिकारी पाहिजे। आणि भलत्या जागी बायानं नवऱ्याला मारत नका। जती मास आहे तती दणके देत घे बाई। अरे त्या गरीबाच्या लेकराला 1 रुपया भेटला ना हरिक वाटते। तिले 100 दिल्यावर आनंद वाटते। 1 पुस्तक तर होईल। मले 1 रुपये नव्हते देत। शिंप्याचा आमची जात लहान आहे पण आम्ही फाळणारे आहो। पण शिवतोही रामटेकेची आम्ही शिवतो पण फाळूनही टाकतो। जोडला नामदेवाची जात आहे। नामदेवाले कमी त्रास दिला काय? त्याचं कीर्तन पण पाळलं कोण? या जातीयवाद्यानं सत्यपालले चाकू मारले। कार्यक्रम बुद्धाईनच घेतला
आणि मारणाराही बुद्धच होता. आणि मले तळ हातावर KEM हॉस्पिटल मुंबईमध्ये नेणारे बौद्धच होते बघ. आपल्या लोकांना मारलं पण त्याची अक्कल दुसऱ्याची होती. रक्त बंबाळ झालो. त्या बुद्धाच्या बाया बिचाऱ्या रात्रभर दवाखान्यात होत्या. एवढ्या क्वार्टरची मंडळी दवाखान्यात होत्या. आमचा महाराज भीमाचे गुण गाणारा महाराज मेला नाही पाहिजे. मी वाचलो बाबू नाही तर तुडी सोन्यात माझा वारण निघाला. पण मेरी जमानत गोण खायले के मां बाप ने लिया. गोण उमरी नो गोण खायले. तबल्याचा आवाज असा येते. मी कोणामुळं वाचलो? तुम्हा मायबापाचं प्रेम आहे. मी लिहून देतो यातलं एक जण घरी जाऊन दाखवा. 5 लाख रुपये हरतो. मी ज्या वेळेस बंद करीन तेव्हाच लोक जातील. काहून? मी तुमच्यासाठी वाहून घेतलं नाही. मी नोटा जमावणारा महाराज झालो नाही. माझे पैसे किती आहेत विचारा डॉक्टर साहेबांना. मी फी माझ्या गाडीचा खर्च आम्ही 5-6 जण तेवढा खर्च घेतो. जास्त पैसे घेत नाही म्हणून मी महाराज आतापर्यंत माजलो नाही. नाही तर महाराज लोक बायाईच्या लफड्यात जेलमध्ये आहेत. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. तुम्ही बाया करतात तसे मारा आंधळेपणा करू नका बाया. तुकलोजी महाराजही महाराजच होते ना. गाडगे बाबाही महाराज. संत कबीर महाराज. ह्या बाया म्हणते तुम्ही आम्हाला मंत्र द्या. अरे तुमच्या भंडाऱ्या जिल्ह्यातली घटना आहे. 7 दिवस त्यानं पोथी वाचली आणि राहायला राहायला जती खाल्लं तीच संडास केली. त्याचीच बायको घेऊन गेली. तिनं जीव घातलं आणि यानं बुवा न कमाल आई बहिणीला सांगन कीर्तन जरूर ऐका पण आहारी जाऊ नका. कोण्या महाराज कोणत्यात नाही. महाराज वाचायचा असेल तर तुकाराम महाराज वाचा. अरे बाप करोडपती होते. अवघ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं. गरीब झाले. तुकोबाची म्हणून तुम्ही नवरा बायको सुखानं जगा. आणि आज मला दारू देऊन टाका एखाद्यानं. खर्रा द्या, गुटखा द्या, बिळी द्या, तंबाखू द्या. कोणतेही वाईट व्यसन करू नका. नरजन्माचा फायदा घ्या. 95 किती वय होत डॉक्टर साहेब पप्पाच? 95 वर्ष. बेवळे पा जे पेतात तुम्ही नाही. तुम्ही तर देव माणसा आणि ह्या तुमच्या देव्या आहेत. माझ्या माय माऊल्यांनो देव माणसात आहे. तुकाराम महाराज सांगतात. मी आत्ता पुस्तक लिहिलं तुकोबारायाचं. गाडगे बाबांनी अभंग म्हटले तुकारामाचे. किती सुंदर आहे.
देह सोनिया देव रुता फिरता निर्दैव देह सोनिया देव। अरे तुकारामाचा एक एक अभंग तुम्ही पुस्तक घेऊन जा जा, काही काही पुस्तक 10 रुपयात आहेत गाडगे बाबा, गाडगे बाबा तुकोबाची गाथा ग्रामगीता हे बुद्धाईनं वाचू नये कोण सांगितलं? अरे बाबासाहेबांनी रामायणही वाचलं, बाबासाहेबांनी भगवद्गीता वाचली, कुराण वाचलं, बायबल वाचलं, म्हणून खूप विद्वान काय भारत माता की। बाबू बाबासाहेब एवढे विद्वान होते गजानन, माकडे पाहूनच नाही राहिला। ते एवढे विद्वान होते कसंही मळक्याले घळवायची ताकद होती बाबू, जसा कुंभार मळक्याले घळवते ना असं या संताईनं उपकार केले। असं मायबापाले पोराईले घळवावं लागन, नाही तर उद्या तुमची इज्जत विकली नाही पाहिजे। पोरगी पळून गेली, पोरगा दारू पिऊन कुत्र्याची मौत मेला। कुंभारा परी तू गावामध्ये सौरभ डॉक्टर सौरभ विला चांदेवा डॉक्टर की शिकून राहिला टाळ्या वाजवा चांदेवाराचा मुलगा। मी विचारलं मुलं मुली मुली किती डॉक्टर आहे, म्हणून मायबापाच्या पाया पडतो। सरकारही आम्हाला चिवत्या बनून राहिलं, जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडून राहिल्या। आणि का बंद पडून राहिल्या? जिल्हा परिषदच्या शाळेतलं शिक्षण काय कामाचं? लेकर त्या पॅटर्नच्या शाळेत पाठवून राहिले ना, काऊन? मला सांगा, डॉक्टर करायचं असलं तर कोणतं शिक्षण आहे आता? सायन्स। पण कायची परीक्षा द्या लागते? नीट। नेट आहे की नीट आहे? नेट म्हणजे नेट लावून घ्यावं लागते, 650 रुपये मोबाईल चालू राहते। मग हे आमचा ड्रायव्हर बसून आहे, उभा राह पा कसं पोरग दिसते। आज तर कपडे गळ्या पुरा चुना लावला मी, चुना चुना हाय हाय। बाबू सरपंचाचा पोरगाय माझी, त्याचा बाप सरपंच झाला, धनगर आहे आई, तो धनगराचा आहे। त्याचा बाप सरपंच झाल्यावर 5 एकर गेलं त्याच्या बापाच, भूमिहीन झाला। डबल ग्रामपंचायतकडे त्याचा बाप असाही नाही पाया, पुरी शेकल्या गेली। साधा भोळा माणूस आणि त्याच्या जय मल्हार। आज दोन आजचा कार्यक्रम करोडो लोक पाहतील। दोन चॅनल आहे, एक एशियन, बरोबर, एशियन हे कोणाचं? बोरकर भाऊ तुमचं आहे काय?
तुम्ही रंगारिया काय फारच रंगरेला तुम्ही तुकाराम कान्होजी उके आणि भीमाबाई यायच्या रमाबाई यायच्या यात्रेनिमित्त हा कार्यक्रम आहे आणि तुम्ही रेकॉर्डिंग करून आले हे तुमचा सातबारा आहे का? कॅमेरामन आहे. चांगला आहे. धन्यवाद. पत्रकार आहेत देशोन्नतीचे. ओ भाऊ राहू द्या ना दादा, बसू द्या ना, आता बसू द्या ना. मागच्या लोकांना दिसत नाही भाऊ, बसून जा. करा बरं एक मिनिट आतवर. गोपाला गोपाला भारत माता की, संत गाडगे बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की. मला कल्पना आहे आपण बरेच वेळचे बसलेल्या धन्यवाद देतो. गडबड करू नका, लघवीले जावंच लागते. पण 2 तासानंतर मला टायमिंग दे जो तुमची ऐकायची इच्छा आहे ना. बोला. मला गडबड करू नका, आता कोणाला बसवू नका. पाया पडतो, ऐकू दे. आणि जे मागं लोक आले दिसत नाही समोर येऊन जा. लोक आले खूप. कुठून आले एवढे? महापूर आला काय? बरं माय माऊल्या किती आहेत? बरं म्हाताऱ्या बाया एकदम गळलेल्या आहेत. बरं आई उभी राह. बरं पांढऱ्या केसावाली माय तूच उभी राह. अरे हंबरून एखादी शाल आहे का? दे बर. आम्हाला कोणी देते मग आम्ही देऊन टाकतो. आमच्या काय बापाचं जाते? सातारा लुटून पुण्याला दान करतो. आता या माईले किती हरिक कीर्तन ऐकायचं? काय आडनाव? लोथे माळी समाज.